आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। आज आपण 15 फुटी प्रभू रामचंद्राची मूर्ती तिथे उभी केलेली आहे। ती मूर्ती पाहिल्यानंतर देशाचे पंतप्रधानांनी आज एक वाक्य आपल्या भाषणामध्ये उच्चारलं, ते वारंवार त्या मूर्ती बघितल्यानंतर मला स्मरणात येतो। पंतप्रधान सकाळी म्हटले, प्रभू रामचंद्र हे आग नाही आहे पण ऊर्जा आहे, ऊर्जा। त्यांना बघून जी ऊर्जा आपल्या सगळ्यांना भेटते आणि म्हणूनच आपल्या भारताच्या इतिहासामध्ये जो काही इतिहास या सगळ्याच कारसेवकांनी घडवला, खरं म्हटलं तर आपण निवडकच लोकांपर्यंत पोहोचू शकलो, असंख्य लोकांचा संपर्क होऊ शकला नाही। आमची इच्छा होती जेवढा जास्त शक्य जेवढा जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू त्यापर्यंत पोहोचणं, त्यांचा सत्कार करणं। कारण का आपल्याला आज गावागावामध्ये जे काही वातावरण पाहायला मिळत आहे, छोट्यातल्या छोट्या गावातलं मंदिर आज सजलंय, सगळीकडे भगवमय वातावरण झालंय। प्रत्येक मंदिरामध्ये कोणी काही न बोलता आज महाआरत्या होत आहेत। हे सगळं या फक्त या कारसेवकांमुळेच आहे, हे आपण सगळ्या जणांनी स्वीकारलं पाहिजे। तरी तो त्याग, बलिदान, ती मेहनत अगर केली नसती तर आजचा दिवस आपल्याला अनुभवायला भेटला नसता। आणि म्हणूनच आज या सत्काराच्या निमित्ताने जे वातावरण आज आपल्याला देशामध्ये पाहायला मिळतंय, आज अयोध्याचा कार्यक्रम जेव्हा आपण सगळेजण टीव्हीवर पाहत होतो, एक वेगळं चित्र आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं। देशातला प्रत्येक नागरिक हिंदू म्हणून त्या कार्यक्रमाकडे पाहत होता आणि त्याला अभिमान वाटत होता की अयोध्यामध्ये आपला प्रभू रामचंद्र परत आले आणि भव्य असे त्यांचं मंदिर तयार झालं। आणि आज तसं आपण या सगळ्या कारसेवकांना त्याचे श्रेय देतोय, त्याचबरोबर असंख्य महत्वाच्या लोकांची पण आठवण करणं माझ्या हिशोबाने फार गरजेचं आहे। विश्व हिंदू परिषदचे अशोक सिंघल जी असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील आणि असंख्य असे महत्वाचे नेते लालकृष्ण अडवाणी साहेब असतील, अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, हे अशा मोठ्यातल्या मोठे लोक त्यांनी जे काय वातावरण तेव्हा पेटवलं, जे काय हिंदू समाजाला जागवण्याचं काम केलं आणि त्याचमुळे आपल्या देशामध्ये तो इतिहास घडला। हिंदू समाज अगर स्वतःच्या पायावर उभा तेव्हा राहिला नसता, हिंदू म्हणून आपल्यामध्ये ती ऊर्जा तयार झाली नसती, तर तिथे आज राम मंदिर आपल्याला पाहायला मिळालं नसतं। आज आपल्याला आवर्जून उल्लेख करायचा आहे की असंख्य लोक हेही बोलतायत, काही तिकडचे आमचे जे द्वेष करणारे लोक आहेत ते म्हणतात की नरेंद्र मोदी साहेबांनी हा राजकीय इव्हेंट केलेला आहे, हा भारतीय जनता पक्षाचा एक वैयक्तिक कार्यक्रम आहे। मला प्रश्न या निमित्ताने त्या सगळ्या जणांना विचारायचं आहे की 2014च्या अगोदर असंख्य सरकार
काँग्रेसने वर्षानुवर्ष या देशावर राज्य केलं, त्याच काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने कोर्टामध्ये ऍफिडेव्हिट टाकून हाही प्रश्न विचारला, ते खरंच प्रभू रामचंद्रजींचं अस्तित्व होतं का, असा प्रश्न विचारणारे काँग्रेसचे लोक होते आणि त्यांच्या सरकारमध्ये लोक होते। आज तेच लोक ज्या पंतप्रधान मोदी साहेबांनी राजकीय इच्छाशक्ती काय असते हे खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवून दिलं, जे कुठल्याही अगोदरच्या सरकारला जमलं नाही, जे कुठलाही दुसरा पंतप्रधानांना जमलं नाही, ते आमच्या आदरणीय मोदी साहेबांनी मंदिर वही बनाएंगे और मंदिर भव्य बनाएंगे हे दोन्ही घोषणा पूर्ण करून दाखवल्या। याचं खरं श्रेय आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आहे। नाहीतर असंख्य लोक पहिलं बोलत राहिले, टीका करत राहिले। हेही झालं की आज जो असं आपण कारसेवकांचा सत्कार केला, बघा ऊर्जा बघा देशामध्ये। जय श्रीराम। आज जसा आपण कारसेवकांचा सत्कार केला, माणेश्वर साहेब वेंगुर्ल्याला पण काही काल परवा कुठला सत्कार केला असं मी ऐकतो। कारसेवकांचा सत्कार केला असं म्हणायचं आणि मग उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या लोकांनी कोणातरी भलत्याच लोकांना तिथे उभं केलं आणि सत्कार करून घेतला आणि राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला। हे दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण आता आपण भाषणामध्ये माडेश्वरजी असतील, अन्य लोकांचे विचार ऐकले असतील। उद्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे। जे योगदान बाळासाहेब ठाकरेंनी या राम मंदिराच्या आंदोलनामध्ये दिलं, ते त्यांच्या सुपुत्राला पुढे घेऊन जाता आलं नाही। मुख्यमंत्री असताना स्वतः जेव्हा राम मंदिरासाठी देणगी ऑनलाईन गोळा केली जात होती, तेव्हा त्याच्यावर टीका करण्याची हिम्मत त्या लोकांनी केली। उद्धव ठाकरेच्या पक्षाच्या लोकांनी हाही प्रयत्न केला, ते खरंच ज्या जागेवर बाबरी मस्जिद उभी होती तिथेच मंदिर बांधलं जात आहे का, असाही काही कपाळ कराटे लोक त्याच्या पक्षामध्ये प्रश्न विचारासाठी पुढे आले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।